हो ते त्याला सांगितलं मी त्याला ठीक आहे. कॅमेरावाला कोण आहे? कॅमेरा नाही मला तू टाकायचं आहे जवळ कॅमेरा घेऊन मला तू टाकायचं आहे जवळ कॅमेरा घेऊन मार्क का नाम नहीं सुना क्या? हेलो काय झालं अजून काही काय काय घेतलं सांग ते दोन तोंडात चहा नाही का बस मागं काय नाही घेतलंस काय बाय चल नाही जाती मागं नाही घेतलं मेरे जायचे ना पकड़ सामने बाय सामने कौन स्माइल दे बिल्कुल एकदम गरम स्माइल है वेरी गुड ठीक है हाथ देऊ का तुम्ही चल डॉली येणार आहात आराम से मला चहा किती म्हटलं चहा अरे सभी कोई बात नहीं अंकल थोड़ा करीब आइए ना एक्सक्यूज मी तो मैं जाने के लिए दवा चाहिए था अरे करने में निकालने वाले हैं आराम से निकाल मुँह में लें हाँ मामा मी सेमेंट जेवायला टाकणार माहिती आहे का आया भाई अकेला काफी है ये है सर ये सर को स्किल क्यों करो मामा चाय की सर आपकी हानि थी सर नहीं वो मारने का तुम्हारा नहीं है भाई हाँ हाँ देखा वहाँ दो तीन चाहिए